Hello students, yesterday we have started problems of Newton's laws of motion. So yesterday we have solved three problems. So today we are going to see some more problems. So the next problem is a horizontal force of 500 meter pull two masses of 10 kg and 20 kg which are lying on the frictionless table, and these masses are connected by a light string. Then what is the tension in the string? So we have to find what tension in the string. तर समजा दोन मासेस आहेत, एक मास किंवा दोन बॉक्स आहेत असं समजा. पहिला बॉक्स आहे, हा दुसरा बॉक्स आहे. तर हे दोन्ही बॉक्स जे आहेत हे फ्रिक्शनलेस टेबलवरती ठेवलेले आहेत. तर हा टेबल आहे असं समजा, फ्रिक्शनलेस टेबल. Two masses are placed on frictionless table and these two masses are connected by a light string. ठीक आहे. त्याच्यानंतर याला मी म्हणतो मास m1 आणि हा मास m2. ठीक आहे. त्याच्यानंतर याचं मास दिलेला आहे, किती दिलेला आहे, 10 kg. तर फर्स्ट बॉक्स किंवा फर्स्ट बॉडीचं मास किती आहे, 10 kg and सेकंडचं किती आहे, 20 kg. सो मास ऑफ दिस सेकंड बॉक्स इज 20 kg. तर या दोन मास एका स्ट्रिंगने कनेक्ट केलेले आहेत. याच्यामध्ये काहीतरी टेन्शन असणार आहे. ठीक आहे. तर टेन्शनसाठी मी लिहितो T. तर याच्यावरती फोर्स अप्लाय केलेला आहे. फोर्स किती अप्लाय केलेला आहे, इथे दिलेला आहे 500 न्यूटन्स. सो फोर्स इज 500 न्यूटन्स. सो दिस इज F. तर फोर्स या दिशेनं किंवा आपण असं म्हणू शकतो, तर एक स्ट्रिंग याला कनेक्ट केली दोन मासेसला आणि आपण या दिशेने याला पुल करत आहोत. ठीक आहे. तर फोर्स 500 न्यूटन या दिशेने अप्लाय केला. तर या मासशी रिलेटेड जे टेन्शन आहे ते कुठं असणार आहे, इन द अपोजिट डिरेक्शन, आणि या मासशी रिलेटेड टेन्शन असणार आहे इन दिस डिरेक्शन. ठीक आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय फाइंड करायचं आहे, टेन्शन इन द स्ट्रिंग आपल्याला फाइंड करायचं आहे. ठीक आहे. तर आपल्याला इक्वेशन माहिती आहे F is equal to FA. तर फॉर फर्स्ट मास m1a, तर याचं ऍक्सिलरेशन, फोर्स अप्लाय केल्यानंतर ऍक्सिलरेशन या डिरेक्शन मध्ये असणार आहे. तर ऍक्सिलरेशन काय होईल, मास आपण काय म्हणतो मोमेंटम या दिशेमध्ये असणार आहे. तर ते काय होईल m1a आणि याच्यासाठी acceleration and mass. So this is force is m2a. So force acting on this mass in this direction. So this is m1a and this is m2a. ठीक आहे. तर m1a is equal to something, म्हणजे काय, m1a याच्यावरती काहीतरी टेन्शन असणार आहे. म्हणजेच काय, फोर्स ची डायरेक्शन जी आहे ती इन द डायरेक्शन ऑफ द फोर्स. सो टेन्शन इज इक्वल टू m1a. ठीक आहे. मास इनटू ऍक्सेलरेशन. सो दिस इज इक्वेशन नंबर 1. किंवा याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट करूया. याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट करा. m1 ची व्हॅल्यू दिलेली आहे 10a इज इक्वल टू t. सो दिस इज इक्वेशन 1. तर तसंच आपल्याला काय फाइंड करायचं आहे, दुसऱ्या मास साठी पण m2a फाइंड करायचा आहे. m2a इज नथिंग बट फोर्स. m2a इज इक्वल टू दिस फोर्स माइनस this tension, force in
the forward direction and tension in the backward direction. So तर काय लिहिता येईल F minus T. ठीक आहे. त्याच्यानंतर M2A is equal to फोर्स दिलेला आहे 500 minus T. M2 ची पण व्हॅल्यू दिलेली आहे. M2 किती आहे 20. So this 20A is equal to 500 minus T. तर या इक्वेशनला मी इक्वेशन नंबर 2 म्हणतो. ठीक आहे. तर याच्यानंतर काय करायचं आहे डिवाइड इक्वेशन 2 बाय इक्वेशन 1. तर इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने डिवाइड करायचं आहे. तर इक्वेशन 2 काय डिवाइड इक्वेशन 2 बाय इक्वेशन 1. सो 2 इक्वेशन नंबर 2 काय 20A is equal to 500 बाय T. इक्वेशन नंबर 1 आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे इक्वेशन 1 ने डिवाइड करायचं आहे. सो दिस इज divided by 10A and divided by T. तर 10 and this is 2. A get cancels, then remaining term काय 2 is equal to 500 minus T divided by T. So 2T is equal to how much 500. 2T is equal to 500 minus T. So 80 या साइडला घ्या प्लस T होईल. So 3T is equal to 500. So T is equal to 500 divided by 3. तर हे कॅल्क्युलेट केल्यानंतर टी किती मिळेल 166.67 166.67 युनिट टेन्शनचं न्यूटन. टेन्शन इज नथिंग बट द फोर्स. ठीक आहे. तर हा प्रॉब्लेम लक्षात येतो का बघा. ए हॉरिझॉन्टल फोर्स ऑफ 500 न्यूटन पुल two masses of 10 kg and 20 kg lying on the frictionless table and which is connected by a light string. Light म्हणजे काय हलक्या एका धाग्याने ते बांधलेले आहे. Then what is the tension in the string? तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे टेन्शन इन द स्ट्रिंग. तर फर्स्ट मास साठी मी लिहितो M1, सेकंड साठी M2. सो M1A तर फोर्स काय असणार आहे M1A इज इक्वल टू T. राइट. त्याच्यानंतर M1 ची व्हॅल्यू दिलेली आहे पुट करा 10A इज इक्वल टू T. दिस इज इक्वेशन नंबर 1. तसंच सिमिलरली M2A इज इक्वल टू फोर्स इन दिस डायरेक्शन and this tension in the opposite direction to that of force. ठीक है. तर 20A is equal to 500 minus T. So divide equation 2 by equation 1. Then तुम्हाला काय मिळालं equation 2 by equation 1 केल्यानंतर T is equal to 500 by 3. So tension is 166.67 न्यूटन. ठीक है. याच्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम काय आपण बघूया. The velocity time graph of a ball moving on a surface of floor is given in the graph. तर हा ग्राफ कशाचा आहे वेलोसिटी वर्सेस टाइम किंवा टाइम वर्सेस वेलोसिटीचा हा ग्राफ आहे. तर हा ग्राफ एनालाइज करायचा आणि काय कॅल्क्युलेट करायचं आहे कॅल्क्युलेट द फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉल इफ मास ऑफ द बॉल इज 200 ग्रॅम. तर इथे काय दिलेलं आहे फक्त मास ऑफ द बॉल दिलेला आहे आणि हा एक ग्राफ दिलेला आहे. तर मास ऑफ द बॉल 200 ग्रॅम. ठीक आहे. मास ऑफ द बॉल इज गिवन 200 ग्रॅम. तर याला आपण एसआय सिस्टम मध्ये कन्वर्ट करूया. 200 डिवाइडेड बाय 1000.
मिळालं 2 and this 5. So 1/5 kg. तर या 200 ग्रॅमला मी काय केलो किलोग्राम मध्ये कन्वर्ट केलो. त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलंय फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉल कॅल्क्युलेट करायचा. ठीक आहे. तर या ग्राफ कडे लक्ष द्या. दिस इज वेलोसिटी ऍक्सिस. सपोज दिस इज y ऍक्सिस, मी याला y ऍक्सिस म्हणतो आणि याला x ऍक्सिस म्हणतो. तर y ऍक्सिस कुठला आहे वेलोसिटी ऍक्सिस and x ऍक्सिस इज टाइम. सो ऍट 0 इथे 0 आहे. तर या 0 ला बघा टाइम पण 0 आहे, वेलोसिटी पण 0 आहे. म्हणजेच काय इनिशियल वेलोसिटी इज 0. सो इनिशियल वेलोसिटी u is equal to 0 at t is equal to 0. So velocity, initial velocity is 0 at t is equal to 0. तसंच इथं बघा फायनल वेलोसिटी. सो दिस इज फायनल वेलोसिटी. तर फायनल वेलोसिटी किती आहे 20 मीटर पर सेकंड इन how much time 4 seconds. So v is equal to 20 मीटर पर सेकंड. ठीक आहे. इन 4 सेकंड्स मॅक्झिमम किंवा फायनल वेलोसिटी इज 20 मीटर पर सेकंड. तर आपल्याला काय फाइंड करायला सांगितलंय कॅल्क्युलेट द फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉल. तर तुम्हाला फोर्सचा फॉर्म्युला माहिती आहे F इज इक्वल टू m into a. हा फॉर्म्युला माहिती आहे. तर F is equal to m. तर इथं मी कॅपिटल M लिहिलेलो आहे. तर इथं किंवा इथं स्मॉल होता. ठीक आहे. m into a is nothing but rate of change of velocity. तर मी इथं फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम. Rate of change of velocity with respect to time is nothing but acceleration. So F is equal to m into v minus u divided by t. तर आपल्याला कुठल्या कुठल्या व्हॅल्यूज माहिती आहेत. आपल्याला u माहिती आहे, v माहिती आहे, आणखी m माहिती आहे, आणखी t. सो t पण माहिती आहे आपल्याला. तर इनिशियली ठीक आहे आपण डायरेक्ट व्हॅल्यूज पुट करूया. सो F is equal to m किती आहे m 1/5 multiplied by final velocity is 20 minus initial velocity is 0 divided by time is 4 seconds. So F will become F is equal to 1/5 multiplied by 20/4. So this 4, this is 5. So this 5 and this 5 will get cancelled again. So F is 1. So force acting on the ball is how much? 1 Newton. तर प्रॉब्लेम आपण परत एकदा बघूया. कॅल्क्युलेट काय करायला सांगितले कॅल्क्युलेट द फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉल. सो फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉल इज 1 न्यूटन. तर प्रॉब्लेम काय बघूया परत एकदा. द वेलोसिटी टाइम ग्राफ ऑफ अ बॉल मूव्हिंग ऑन द सरफेस ऑफ अ फ्लोअर इज गिवन. एक फ्लोअर आहे त्याच्यावरती एक बॉल मूव्ह होतात या डायरेक्शन मध्ये. समजा हा फ्लोअर आहे. तर याची इनिशियल वेलोसिटी काय आहे इनिशियल वेलोसिटी इज 0 and this final velocity is 20 meter per second. This is 0 meter per second. So this time the ball will take किंवा फायनल वेलोसिटी आणि इनिशियल वेलोसिटी याच्यामध्ये जे टाइमिंग आहे ते किती आहे t is equal to 4 seconds. आणि या बॉलचा मास दिलेला आहे 200 grams. So this is 1/5 kg. हे आपण कन्वर्ट केलेलं आहे. तर काय फाइंड करायचं सांगितले फाइंड द फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉल. तर या बॉल वरती किती फोर्स
कार्य करत आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. तर आपल्याला इनिशियल वेलोसिटी माहिती आहे, फायनल वेलोसिटी माहिती आहे. फोर्सचा फॉर्म्युला म्हणजे F is equal to ma. F is equal to m. A is nothing but rate of change of velocity. So put the values. तर आपण व्हॅल्यूज पुट केल्या 20 minus 0 divided by 4 multiplied by 1/5. सो कॅल्क्युलेट करा. तर तुम्हाला काय मिळालं? फोर्स इज 1 न्यूटन. याच्यानंतर आपण आणखीन काही प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करणार आहोत. तर ते प्रॉब्लेम्स काय आहेत बघूया. ओके, देन द नेक्स्ट प्रॉब्लेम इज a cricket ball of mass 120 gram is moving with a velocity of 12 meter per second. It turns back and moves with a velocity of 20 meter per second when hit by a bat. Then find the impulse and the force if the force acts for 0.02 seconds. तर प्रॉब्लेम काय आहे आपण बघूया पहिला. तर तुम्हाला क्रिकेट माहिती आहे सगळ्यांना. समजा इथे बॅट्समन आहे. तर हा बॅट्समन समजा आणि हा बॉलर आहे. ठीक आहे. तर हा बॉलर आहे. तर याच्याकडे बॅट आहे. ठीक आहे. तर हा बॉल इकडून या दिशेने जात आहे. ठीक आहे. तर एक क्रिकेट बॉल ऑफ मास 120 ग्रॅम. तर या बॉलचं मास किती आहे? 120 ग्रॅम इतका आहे. सो दिस इज m मूविंग विथ अ वेलोसिटी ऑफ 12 मीटर पर सेकंड. तर या बॉलची इथली वेलोसिटी किती आहे? 12 मीटर पर सेकंड. ठीक आहे. It turns back and moves with a velocity of 20 meter per second. तर या बॅट्समन ज्या वेळेला या बॉलला हिट केलं त्याच्यानंतर याची वेलोसिटी किती होईल? समजा हा इकडून या दिशेने जात आहे. तर याची वेलोसिटी आहे 20 मीटर पर सेकंड. तर याची वेलोसिटी किती आहे? आफ्टर हिटिंग बाय बॅट्समन टू द बॉल देन इट्स वेलोसिटी इज 20 meter per second. ठीक है. Find the impulse and the force if the force acts for 0.02 seconds. तर या बॅट्समनने या बॉल वरती फोर्स अप्लाय केलेला आहे आणि तो फोर्स जो आहे तो फोर्स किती सेकंदासाठी अप्लाय केला आहे? 0.02 सेकंदासाठी या बॅट्समनने या बॉल वरती फोर्स अप्लाय केला आहे. ठीक आहे. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे? इंपल्स आणि फोर्स आपल्याला फाइंड करायचा आहे. तर पहिला आपण गिवन लिहूया. m is equal to 120 ग्रॅम. m is equal to 120 ग्रॅम. तर इथं फक्त g लिहिलं तरी चालेल. 120 ग्रॅम त्याला आपण कन्वर्ट करूया. 120 ग्रॅम डिवाइडेड बाय 1000. So this 0 and 0 will get cancels. Then this is 6. This is how much? 50. So this is 6 by 50. Right? तर 120 ग्रॅम तर 6 by 50 kg. ठीक आहे. याच्यानंतर 6 by 50 किंवा आपण असंही करू शकतो पॉइंट शिफ्ट करू शकतो. तर हे कॉम्प्लिकेटेड होईल थोडं. तर पॉइंट शिफ्ट करा. तर 120 ग्रॅम आहे डिवाइडेड बाय 1000. सो देन इट विल गिव इन मास इन ग्रॅम. सो हा पॉइंट इथं आहे 1 2 3. तर हा इथं आहे 1 2 3. शिफ्ट करा. तर 0.12 kg. तर m ला कन्वर्ट केल्यानंतर किती होईल? 0.12
kg. 120 gram is equal to 0.12 kg. So initial velocity दिलेली आहे. Initial velocity किती आहे? u is initial velocity, this is u and this is v. So initial velocity is 12 meter per second. त्याच्यानंतर फायनल वेलोसिटी इज गिवन 20 मीटर पर सेकंड. आणखी काय दिलेलं आहे? टी दिलेला आहे. फोर्स अप्लाइड फॉर 0.02 सेकंड्स, 0.02 सेकंड्स ते पण दिलेलं आहे. तर तुम्हाला फोर्सचा फॉर्म्युला माहिती आहे, F इज इक्वल टू किंवा इम्पल्स. इम्पल्स तुम्हाला माहिती आहे, इम्पल्स इज नथिंग बट रेट ऑफ चेंज ऑफ momentum. So m into v minus u. Rate of change of momentum is nothing but impulse. So m into v minus u. So f is this is not force, this is impulse. Impulse. So this is m किती आहे? 0.12 किलोग्राम मल्टीप्लाइड बाय v किती आहे? 20 माइनस u इज 12, राइट. तर 0.12 20 माइनस 12 इज 8. सो किती मिळालं आपल्याला? इम्पल्स इज इक्वल टू कॅल्क्युलेट केल्यानंतर किती मिळेल? सो दिस इज समथिंग इज मिसिंग. तर काय मिस झालेलं आहे? तर या बॉलची वेलोसिटी जी आहे, तर या बॉलची वेलोसिटी इन दिस डायरेक्शन. सो आय विल कन्सिडर दिस ॲज पॉझिटिव्ह डायरेक्शन. सो ही पॉझिटिव्ह डायरेक्शन आहे. हिट केल्यानंतर समजा हा बॉल या डायरेक्शन मध्ये जात आहे, तर ही काय असणार आहे? निगेटिव्ह डायरेक्शन. म्हणून फायनल वेलोसिटी किंवा तुम्ही हा पॉझिटिव्ह किंवा हा निगेटिव्ह कन्सिडर करू शकता. त्यामुळे ते काय प्लस. सो दिस इज प्लस. सो दिस इज 32. तर हे कॅल्क्युलेट केल्यानंतर 0.12 मल्टीप्लाइड बाय 32 इज 3.84 impulse unit न्यूटन सेकंड. सो दिस इज इम्पल्स. तर आपल्याला काय फाइंड करायला सांगितलंय? इम्पल्स फाइंड करायला सांगितलंय. त्याच्यानंतर आपल्याला काय फाइंड करायला सांगितलंय? फोर्स. तर फोर्स इज इम्पल्स बाय टाइम. ठीक आहे. फोर्स इज रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम डिवाइडेड बाय टाइम. तर इम्पल्स आपल्याला माहिती आहे 3.84 divided by time is 0.02 seconds. तर हे कॅल्क्युलेट केल्यानंतर 192 मिळेल आपल्याला. 192 न्यूटन्स. फोर्स काय मिळणार? फोर्स इज 192 न्यूटन्स, राइट. The problem that a cricket ball of mass 120 gram is moving with a velocity of 12 meter per second along this direction, 12 meter per second, and moves with a velocity, means this is initial velocity and this is final velocity, 20 meter per second. Then काय म्हणले? 20 meter per second when hit by the bat. तर बॅट ने हिट केल्यानंतर 20 meter per second न हा बॉल जात आहे, म्हणजेच फायनल वेलोसिटी. त्याच्यानंतर फाइंड द इम्पल्स. तर इम्पल्स आणि फोर्स आपल्याला फाइंड करायचा आहे व्हेन दॅट बॅट्समन अप्लाइज फोर्स ऑन द बॉल फॉर 0.02 सेकंड्स. ठीक आहे. तर आपल्याला व्हॅल्यूज माहिती आहेत. तर हे आपण मास कन्वर्ट केलं 0.12 किलोग्राम. इनिशियल वेलोसिटी माहिती आहे 12 मीटर पर सेकंड. फायनल वेलोसिटी 20 मीटर पर सेकंड. टी दिलेला आहे 0.02 सेकंड. तर इम्पल्सचा फॉर्म्युला माहिती आहे m into v प्लस. तर इथं प्लस नाही आहे, हा v मायनस u पाहिजे. आणि याच्यात आपण डायरेक्शन
अपोजिट आहे, त्यामुळे आपण कुठलाही मायनस किंवा प्लस कन्सिडर करू शकतो. सो दिस इज प्लस 20 plus 12 32 multiplied by 0.12, then we got 3.84 न्यूटन सेकंड. सो इम्पल्स किती मिळाला 3.84 न्यूटन सेकंड. त्याच्यानंतर फोर्स आपल्याला काय फाइंड करायचा आहे, फोर्स इज इम्पल्स डिवाइडेड बाय टाइम. सो 3.84 डिवाइडेड बाय 0.02, तर फोर्स किती मिळाला 192 न्यूटन. याच्यानंतर आपण आणखीन एक प्रॉब्लेम बघूया. So the next problem is the ratio of magnitude of recoil of residual nucleus of uranium 238 to the magnitude of velocity of the particle x emitted is how much, 2 as to 117. Then find the mass of the particle. तर दिलेलं काय हे आपण पहिला लिहूया. तर समजा वेलॉसिटी ऑफ युरेनियम मी Vn म्हणतो, तर वेलॉसिटी ऑफ दिस पार्टिकल इज Vx इज 2 as to 117. हे दिलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे मोमेंटम mvn plus mvx is equal to 2 as to 117. ओके, किंवा आपण पहिला याला 0 बरोबर इक्वेट करूया. सो mnvn plus mxvx is equal to 0. So mnvn is equal to minus mxvx. This is nothing but mv, momentum. So vn by vx is equal to mx by mn. तर हा रेशो आपल्याला दिलेला आहे vn by vx. हा रेशो दिलेला आहे. हा हे जे आहे m into v, this is momentum of this uranium 238 plus momentum of this x particle. So आपण एक कशा 0 बरोबर इक्वेट केलो, तर याच्यानंतर हे इक्वेशन मिळालं. तर याला सिम्प्लिफाय केलो, vn by vx this is given is equal to mx by mn. So vn by vx, तर vn by vx दिलेलं त्याची व्हॅल्यू आपण पुट करूया. 2 by 117 is equal to mx by mn. तर mn हे आपण कसं लिहू शकतो, युरेनियम मधला हा एक x पार्टिकल आहे, तर हेच mn आपण अशा फॉर्ममध्ये लिहू शकतो. 2 by 117 is equal to mx divided by 238 minus mx. 238 minus mx. तर mx च्या फॉर्म मध्ये mn लिहिलेला आहे आपण. याच्यानंतर हे सिम्प्लिफाय करा. 2 multiplied by this, 2 multiplied by this, 238 minus mx. 238 this multiply 238 minus mx multiplied by 2 is equal to this, is equal to 117 mx.
ठीक आहे. याच्यानंतर सिम्प्लिफाय करा. इथे 476 minus 2mx is equal to 117 mx. So 476 is equal to ही साइड त्या बाजूला न्या minus 2mx त्या साइडला न्या. I will plus 2mx. So this is 119 mx. 476 is equal to 119 mx. So mx is equal to 476 divided by 119. तर हे सॉल्व केल्यानंतर तुम्हाला काय मिळेल 4. So mx is 4. mx म्हणजे काय मास ऑफ दिस पार्टिकल. तर आपल्याला फाइंड काय करायला सांगितले मास ऑफ दिस x पार्टिकल. Mass of this particle. So mx is 4. The problem परत एकदा बघूया. The ratio of magnitude of recoil of residual nucleus of uranium 238 to the magnitude of velocity of a particle x emitted is 2:117. Then find the mass of the particle x. तर याचा रेशो दिलेला आहे. याला मी Vn मानतो. Vn by Vx is equal to 2/117. हा रेशो दिलेला आहे. तर मोमेंटम आपल्याला माहिती आहे this plus this mn Vn plus mx Vx is equal to 0 बरोबर इक्वेट केलो आपण. त्याच्यानंतर ही साइड ही क्वांटिटी या साइडला न्या. mn Vn is equal to minus mx Vx. तर हे या फॉर्म मध्ये आपण कन्वर्ट करूया. Vn डिवाइडेड बाय Vx हा रेशो दिलेला आहे इज इक्वल टू mx बाय mn. तर ही व्हॅल्यू पुट करा. Vn बाय Vx 2/117 इज इक्वल टू mx बाय mn. तर mn mx च्या फॉर्म मध्ये आपल्याला लिहायचं आहे. तर 238 minus mx. mn is equal to 238 minus mx. So simplify this, then you will get mx is equal to 476 by 119. So mx is 4. The mass of this particle is 4. याच्यानंतर आपण आज इथंच थांबणार आहोत आणि नेक्स्ट लेक्चर मध्ये आणखीन काही प्रॉब्लेम बघणार आहोत. थँक्यू.